सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. दत्ताजी दळवी, मुंबई, माजी महापौर यांच्या भांडूप येथे दाखल झालेल्या गुन्ह्याच्या बाबतीत आज कोर्टात न्यायालयात फैसला झाला आणि त्यांना जामीन झाला. जामीन देताना माननीय न्यायालयाने जे शेरे मारले त्यावेळी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं, जी कलम लावली ती ह्याच वेळी त्यांना सिद्ध होण्याची सारखी वाटली नाही प्रायमा पेसी. तसेच जी CRPC 41 ची नोटीस द्यायला हवी होती ती सुद्धा न गेल्याने प्रोसिजर लॅप्सेस च्या बाबत संदिग्धता त्यांच्या मनात निर्माण झाली होय असं त्यांच्या प्रतिक्रियेतनं दिसलं. खरं तर या सरकारच्या दडपशाहीमध्ये पोलिसांनी हा दाखल केलेला गुन्हा ही कुठेतरी अतिघाईचा प्रकार होता आणि हा 71 वर्षीचे सिनियर सिटीजन असलेले, 20 वर्ष नगरसेवक असलेले सन्माननीय माजी महापौर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल होतो. गुन्हा दाखल होत असताना त्यांना अटकेची जी घाई केली जाते, त्यात CRPC 41 ची एपेक्स कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सुद्धा जी नोटीस द्यायला हवी होती तिची सुद्धा अवलंबन झालेलं दिसलं नाही. त्यांना एवढी घाई होती अटक करण्याची आणि नंतर त्यांचा जामीन होणे म्हणून जी दिरंगाई होती त्यातून एवढंच दिसलं की हे सरकार सन्मान्य शिवसैनिकांवर नाहक गुन्हे दाखल करत आहे आणि नाहक त्यांना डांबण्याचा प्रयत्न करत आहे. वैचारिक स्वातंत्र्य असेल, भाषण स्वातंत्र्य असेल आणि फ्रीडम ऑफ स्पीच अँड लिबर्टी ह्याकडे कुठेतरी गदा या आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या मार्फतीने झाल्याचं दिसलं. असो, शेवटी माननीय न्यायालयाने तो निर्णय दिला. श्री दत्ताजी दळवी यांना जामीन देण्यात आला. त्यामुळे ज्या कोकणी मेळाव्यामध्ये त्यांनी भाषण केलं आणि त्याच्यावर आक्षेप घेण्यात आला, ते कोकणी मेळावा हा माननीय विनायक राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली भांडूप येथे श्री संजय पाटील, श्री रमेश कोरगावकर, श्री सुरेश पाटील आणि श्री सुनील राऊत यांच्या संयोजनाखाली झाला होता. त्याकरिता आम्ही सर्वांनी समन्वय साधले होते. त्या सगळ्यांचा हा विजय होता असं म्हणायला काय हरकत नाही. मी सर्व शिवसैनिकांना, मुलुंड मधले उपशाखाप्रमुख श्री मनोज पेंडेकर माझ्यासोबत आहेत, त्यांच्या वतीने सर्व मुंबईच्या शिवसैनिकांना आणि राऊत साहेबांच्या वतीने सर्व कोकणवासीय शिवसैनिकांना मी ह्या सगळ्या जामिनाबाबतच्या शुभेच्छा देतो. आणि कुठेतरी आपला विजयाची नांदी सुरू झालेली आहे असं मी मानतो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.